माझ्याच नाही तुमच्या पण आयुष्यात असंच घडत असेल ना. थोडंसं नाव झालं नाही, थोडासा सक्सेस मिळाला नाही, तर जळणाऱ्यांची संख्या वाढली. आधी 5 जण ब्लॉक लिस्टला होते, आता 50 जण झालेत. अरे आम्हीच वाईट आहोत. हा वाईट आहोत आम्ही. तुम्ही लोकांना बोलता आम्ही वाईट आहोत, हा असं आहे तसं आहे. अरे पण तुम्ही चांगले आहात हे तरी लोकांकडून आम्ही कधी ऐकलंच नाही ना दादा. पटलं? चळली गाणं की धाड जनतेचं ताट खाली. धनुष्याला बाण नाही, बाणाला धार नाही, तलवारी चार नाही, यांचं काही खरं नाही. हो त्यांचं जाऊ दे, झालं गेलं त्यांचं काय ते सांगा. त्याला ओपन करून देतो. ठीक आहे, फोन करते. ठीक आहे.